काकरी बर्थडे आउजी असं असं हात नाही लावतो. हॅपी अॅनिव्हर्सरी. हॅपी अॅनिव्हर्सरी. ला ला ला. रमे गुट्टा का मामा नमू दे मी माई हात उडव उडव उडव. नमू गोड काटे में वाव गुन्हा तो बेस्ट है बाबा. आओ बाबू पापा को माँ खाई दियो. वीडियो तो नहीं थैंक यू आप देखो जे फटड़ा आसु भलसे. फोटो नटा वीडियो আছে. मामा को वाव वाव. मामा मामा मैं उठिया तू टिके उठ. बिछाण पकेल. ये ना ना ओना फोटो ना बजे फोटो